वेडिंग भी था ट्रैवल फोटोग्राफर इवेंट करा इवेंट पे वर्ल्ड कोरोना एक शूट कर रहा एक फोटो टाइम बना रहे
सुरुवातच व्हायची.
Dev
युवं विश्ववारे ईळामहि देवां ईळेभ्यां नमस्यां नमस्यां
ॐ
वक्षं लम्बादयति
बंद केलंय एक 5 मिनिट प्रोटेक्शन वगैरे घेऊन बसतं सुरू केलं की पुढे मी संपवतो. तुला काय मंत्र संपलेलं पाणी लागतं द्रोण लागतं दादा ओळख देतो
माझ्या आम्ही जाऊ स्वाहा
काय भाई नाही आहे मागे वाटत किती पाहिजेत हां या काका काका काय करायचं तिकडे तिकडे पुनश्चित्तं पुनः
तदन्तम्